मुलांनो, आपण अभ्यासाचं सूत्र शिकलोय ना? काय सूत्र आहे? 3 म्हणजे 3दा वाचायचं, 2 म्हणजे 2दा सांगायचं आणि 1 म्हणजे एकदा लिहायचं. आता हा तुम्हाला उतारा दिला आहे. हा उतारा तुम्हाला कितीदा वाचायचा आहे? 3दा. वाचणार तुम्ही? 3दा वाचा उतारा. सर्वांनी हा उतारा 3दा वाचला ना? आता ही वर्ग 3रीची विद्यार्थिनी आहे भावना. आता हिने 3दा वाचल्यानंतर ती आता काय वाचलं ती आपल्याला सांगणार आहे. ठीक आहे, सांग. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. नागपूर ही उपराजधानी आहे. गोदावरी नदी महाराष्ट्राची सर्वात लांब नदी आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे. धन्यवाद. ठीक आहे. आता हिने आपल्याला 2दा सांगितलं, जे वाचलं ते सांगितलं. आता काय करायचं आहे? आपल्याला एकदा लिहून दाखवायचं आहे. चला स्टार्ट. चला एकदा लिहून पाहायचं म्हटलं होतं ना, बघू. तरी बऱ्यापैकी तुम्ही लिहिलेलं आहे. न पाहता लिहिलं ना? हां, खूप छान. तर बघा मुलांनो, आपण अभ्यास करताना अभ्यास कसा करायचा हे शिकलो. कोणताही उतारा असू द्या किंवा कोणत्याही प्रश्नाचं उत्तर असू द्या, आपण ते किती वेळा वाचायचं आहे? 3दा वाचायचं, 2दा सांगायचं आपल्या मित्राला की आपण काय वाचलं आणि एकदा आपल्याला काय करून पाहायचं आहे ते लिहायचं आहे. लक्षात राहील हे? बाय.